ऐसी चिंता करी सदा सर्व काळ, रात्रंदिवस हे चितळमळ. तुका म्हणे नाही आपुले बळ, जेने फळ पावेन निश्चयसी. काही मी उद्धार पावेन, काही कृपा करील नारायण ऐसे. तुम्ही सांगा संत जन करा समाधान चित्त माझे. भगवंताच्या भेटीची उत्कंठ ज्याच्या अंतकरणामध्ये, त्याला जिज्ञासू म्हणतात, त्याला साधक म्हणतात. भेटेल त्याला एवढंच विचारतो. मातंग ऋषीने शबरी आई साहेबाला सांगितलं होतं, ए शबरी, तुझी सेवा पाहून मी प्रसन्न आहे ग, काळजी करू नको. जगाचा मालक प्रभू रामचंद्र तुला भेट देणार आहे. कधी देणार आहे नव्हतं सांगितलं, 2024 ला 25 ला 26 ला. नाही, फक्त भेट देणार आहे. त्या दिवसापासून 14 वर्ष वाट पाहिली. किती वर्ष वाट पाहिली? 14 वर्ष. ज्या मार्गाने माझा जगाचा मालक येणार आहे, तो मार्ग सकाळी झाडून घ्यायचा आहे. सडा टाकायचा, फुलं टाकायचे. का? माझ्या जगाच्या मालकाच्या पायाला दगड सुद्धा ऋतू नाहीये. असं 14 वर्षे वाट पाहिल्यानंतर विश्व मालक शबरी मातेच्या घरी आलेला आहे. तुम्हाला मला तर असं वाटतं 101 गावची वारी केली म्हणजे देव आपल्या घरी सालानच राहायला पाहिजे. एवढं सोपं नाही हो दादा परमार्थ. आपण जेवढ्या सोप्यात परमार्थ घेतो तेवढा सोपा नाहीये महाराज. शेष महेश गणेश दिनेश सुरेश हु जाही निरंतर ध्यायी. जे रात्रंदिवस देवाचं चिंतन करतात त्यांच्या स्वप्नात नाही. अनेक गजानन बाबाची वारी केली म्हणजे देव आपलं. बरं, लोकांची अपेक्षा एवढी वाढलेली आहे, बाबाला मागायला जातात 2 कोटी रुपये. किती? बाबा मला 2 कोटी रुपये पाहिजेत. आणि मंदिरातून बाहेर आल्यानंतर दानपेटीमध्ये टाकण्यासाठी खिशात चिल्लर पाहतो. किती हलकट विचार आहे हो महाराज माणसाचे. देवाला मागायला कोटी रुपये जातो आणि पेटीत टाकण्यासाठी खिशात चिल्लर पाहतो. देव का वेडा आहे का महाराज? चतुरा तो शिरोमणी, गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळा मणी धन्य तोची विठोबा. म्हणून कधीतरी भगवंताच्या भेटीची अपेक्षा अंतकरणामध्ये राहिली पाहिजे. भेटी लागी पंढरी भेटी लागी पंढरी जिज्ञासूच्या अंतकरणामध्ये भगवंताच्या भेटीची अपेक्षा कशी असते? भेटी लागी पंढरी नाथा, जीवा लागली तळमळ गथा, पुसावेसी हिची वाटे जे जे भेटे तयासी, देव कृपा करील मज काय लाज राखील. भेटेल त्याला फक्त भगवंताच्या भेटीचीच अपेक्षा विचारतात. खरं सांगू का महाराज, भागवतामध्ये 12 स्कंद आहे. किती स्कंद आहे? 12 स्कंद आहे. 18,000 श्लोक आहे, 365 अध्याय आहे. आणि भागवतातला सर्वात सुंदर जर स्कंद कोणता असेल तर दशमस्कंद आहे. याचं कारण त्या दशमस्कंदामध्ये माझ्या भगवान श्रीकृष्णाचं चरित्र आहे. त्या दशमस्कंदामध्ये भगवान श्रीकृष्णाच्या लीला आहे. अख्ख्या भागवताचं सार म्हणजे दशमस्कंद आहे. बरोबर आहे का नाही? त्या दशमस्कंदासाठी बाकीचे स्कंद आहे. त्या विश्व मालकाने जी लीला केलेली त्या लीलेचं वर्णन त्या दशमस्कंदामध्ये केलेलं आहे. भगवंताने अनेक लीला केलेल्या, त्यामध्ये प्रामुख्यानं काही लीला अशा आहे की त्या लीला माणसाच्या अंतकरणाला पाझर फोडतात. भगवान श्रीकृष्ण गोकुळातून मथुरेला जाता ही एक लीला आहे. उद्धवजी गवळणीचा संवाद ही एक लीला आहे. आणि भगवंताने रास लीला केली ही सुद्धा एक लीला आहे. तसं तर पाहायला गेलं, भगवंताने गवळणीची इच्छा पूर्ण करण्यासाठी शरद पौर्णिमेची रात्र 6 महिन्याची रात्र केलेली आहे.
आणि भक्ताचं मनोगत पूर्ण करण्यासाठी होय भक्ती केला तैसा पूर्वी धरावीची निर्गुण निराकार असताना रंग नाही रूप नाही नाही वर्ण छाया निर्गुण निराकार तुची रघुराया पण तो जगाचा मालक सगुण होऊन गवळणीची गोपाळांची इच्छा पूर्ण करण्यासाठी या मृत्यू लोकात या कलियुगा या द्वापार युगामध्ये अवतीर्ण झालेले त्या गवळणीने थोडं नाही केलं भगवंताची कृपा होण्यासाठी निळोबराय वर्णन करतात किती सुंदर आहे ऐका ना याचे लागी होते जियले भोग देवासाठी सर्व भोगाचा त्याग केलाय याचे लागी वो केले नाना याग याचे लागी वो अष्टांगादी योग आवाज कमी ठेवले याचे लागी वो या विषयाचा त्याग जन्म जन्मांतरी केली हे सूचना जन्म जन्मांतरी केली हे सूचना एवढ्यावर गवळणी नाही थांबल्या निळोबराय परत वर्णन करतात याचे लागी वो मंत्र जप केला तुझ्यासाठी मंत्र जप केलाय देवा याचे लागी वो वेदांत पाहिला देवा वेदांताचा अध्याय सुद्धा तुझ्यासाठी आहे पंढरपूरची वारी सुद्धा तुझ्यासाठी आहे रात्रंदिवस तुझं जे चिंतन करायचं हे सुद्धा तुझ्यासाठी आहे आणि एवढं चिंतन करून एवढा तुझा परमार्थ करून संसाराच्या नावे घालून या शून्य वाढत हा पुण्य धर्म केला आणि एवढी तुझी सेवा करून देवा तू अशा अरण्यात आम्हाला सोडून गेला आणि त्या गवळणीच्या अंतकरणाचं जे दुःख आहे ते तुकोबराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात काय मोकलेले वरे काय मोकलेले मने ओ काय मोकलेले वने काय मोकलेले काय मोकलेले मने काय मोकलेले मने काय मोकलेले काय मोकलेले सावधानी वेदिले सावधानी वेदिले कान यार जग जिटी कान यार जग जिटी भगवंताच्या विरहाचं दुःख कधी तुमच्या माझ्या जीवनामध्ये झालंच नाही त्याच्यामुळे गवळणीच्या मनाची परिस्थिती तुमच्या मनाची परिस्थिती खूप आगळी वेगळी आहे. गवळणी जसे म्हणतात देवा तुझ्यासाठी सर्वस्वाचा त्याग केलाय रे देवा आणि अशा अरण्यात तू आम्हाला सोडून गेला एक वाक्य सांगू का महाराज कीर्तन थोडं लक्ष द्या माझ्याकडे विश्व मालकाला सगळ्या गोष्टी पसतात फक्त विश्व मालकाला तुमचा अहंकार सहन नाही होत महाराज अहंकार तुम्ही कुठेही करा महाराज अहंकार राजकारणात करा तुमचं पतन आहे अहंकार संसारात करा तुमचं पतन आहे आणि अहंकार परमार्थात केला तर मग 100% अगोदर सगळ्याच्या अगोदर पतन आहे ना तुमच्या गाण्याचा अहंकार करा ना तुमच्या वाजवण्याचा अहंकार करा ना तुमच्या बोलण्याचा अहंकार करा तुम्ही जे 4 शब्द बोलताय तुम्ही जे 4 बोल वाजवताय तुम्ही ज्या 4 चाली म्हणताय असं समजा माझ्या ज्ञानोबराय तुकोबराने आपल्याला दिलेलं हे प्रसादच आहे महाराज अहंकार करायचं काय कारण आहे येताना काही घेऊन आलो नाही जाताना काही घेऊन जात नाही काही लोक गेले की महाराज आपला असं अरे काय आणलं होतं येताना आल्यानंतर 1.25 महिन्यानंतर तुझ्या आई वडिलांनी तुला नाव दिलं तोपर्यंत नावही नव्हतं येताना काही करगुटा घेऊन आला तुमच्या अकोला जिल्ह्यामधला एखादा माणूस गेला 4-5 ATM संघ घेऊन गेला नाही 2-3 एफड्या नाही हो तुम्ही हातात 4 अंगठ्या घाला गळ्यामध्ये चांगलं 10-12 तोळ्याचं लॉकेट घाला हातात ब्रासलेट घाला
संसारातले लोक एवढे भिकारी महाराज रडता रडता हातावर पदर टाकून हातातल्या अंगठ्या काढतात हे लोक. हे मी नाही सांगतो. बांधोनिया देती यमाची हाती, भूषणे घेती काढून या. म्हणून जीवनामध्ये अहंकार कोणत्याच गोष्टीचा करू नका. आणि गवळणीच्या मनामध्ये अहंकार झाला होता की निर्गुण असणारा जगाचा मालक आमच्यासाठी सगुण झाला. एक गवळण एक गोपाळ. प्रत्येक गवळणीसाठी भगवान परमात्मा भगवान श्रीकृष्ण तयार झाले. आणि गवळणीच्या मनामध्ये अहंकार झाला म्हणून भगवंत त्यांना अरण्यात सोडून गेले. पण जात असताना राधा राणीला घेऊन गेले. राधाई राणीच्या मनामध्ये अहंकार झाला की सगळ्या गवळणीला त्यागला मला एकट्यालाच घेऊन गेले. राधा राणी म्हणू लागली, देवा मला आता चालणं होत नाही, तुझी जर इच्छा असेल मला घेऊन जायची, तू खाली बैस, मी तुझ्या खांद्यावर बसते. मग येते देव म्हणे काही हरकत नाही राधे. देव खाली बसले, राधा खांद्यावर बसणार, देव अदृश्य झाले. आणि मग राधेच्याही अंतकरणातला विरह येथवरी होता संग. देवा आतापर्यंत तो माझ्या सोबत होता, अंग अंग लपविले कान्हया रे जग जेठी. माय बाप, संसारासाठी रडणारा तर सर्व समाज आहे हो. संसारासाठी रडणारे तर तुम्ही सुद्धा आहे, मी सुद्धा आहे. माझी सर्व मायबापांना विनंती, कधीतरी माझ्या देवासाठी एकदा रडून पाहणार. जगद्गुरु तुकोबराय ज्यावेळेस पंढरपूरला जायचे ना, त्यावेळेस पंढरपूरची वारी परिपूर्ण झाली, चांगली झाल्यानंतर दशमीला गेली की एकादशीला पहिलं पांडुरंगाचं दर्शन घ्यायचे. हे पांडुरंगा, तुझ्या आशीर्वादाने ह्या वर्षीची वारी चांगली आनंदात झाली बरं देवा, सुखरूप झाली. एकादश झाली, द्वादश झाली, त्रयोदश झाली. आणि काल्याच्या दिवशी जगद्गुरु तुकोबराय ज्यावेळेस परत निघायचे, एकादशीच्या दिवशी जगद्गुरु तुकोबरायच्या जीवनामध्ये जो आनंद होता तो काल्याच्या दिवशी नसायचा. परत पांडुरंगाचं दर्शन घेत असताना तुकोबरायच्या डोळ्याला धारा लागायच्या आणि तुकोबराय पांडुरंगाकडे पाहून म्हणायचे, पांडुरंगा तुकोबरायच्या डोळ्याला धारा लागायच्या. एकादशीच्या दिवशी सुद्धा तुकोबराय पांडुरंगाचं दर्शन घ्यायचे, पण त्यावेळेचा जो आनंद आहे तो काल्याच्या दिवशी नसायचा. काल्याच्या दिवशी पांडुरंगाचं दर्शन घ्यायचे पण डोळ्याला धारा लागायचे आणि पांडुरंगाला तुकोबराय सांगायचे, ए पांडुरंगा ऐक ना, तुला सोडून जात असताना माझ्या अंतकरणाची परिस्थिती कशी आहे. कन्या कन्या सासुरासी जाय. हे पूर्वीचा काळ सांगतोय तुम्हाला. पूर्वीच्या काळामध्ये मुलगी सासरला चालली की तिचा नवरा ज्यावेळेस तिला न्यायला यायचा ना, त्यावेळेस बैलगाडी घेऊन येत होता. काय घेऊन येत होता? बैलगाडी. आणि बैलगाडी जर समजा निघाली आणि मुलीचं तोंड जर माहेरकडे असेल तर समजून चला पोरगी कुठं चालली, सासरला चालली. आणि ज्यावेळेस सासरला गाडी न्यायला जायची दिवाळीच्या टायमाला भाऊबीजीला, त्यावेळेस पोरीचं तोंड जर माहेरकडे असेल तर समजून चला पोरगी कुठं चालली, माहेराला. आता तर एक कळतच नाही नेमकी पोरगी चालली कुठं. कारण न्यायला नवरदेव येतो तो टू व्हीलरवर येतो, नवरदेव आल्यानंतर तो टू व्हीलरवर येतो. ती बिचारी पुढेही मागते मागही पाहत नाही, अशी बसल्यामुळे ती इकडंच पाहते नेमकी माहेरला चालली. दिवसांदिवस बदल झाला. तुकोबराय सांगतात, कन्या सासुरासी जाय मागे परतोनी पाहे, तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा. कधी तुला परत भेटल अशी अपेक्षा आहे. हे उदाहरण तुकोबरायला कमी वाटलं. चुकली आमाये. एका मायमाऊलीला 15 वर्षानंतर लेकरू झालं. पांडुरंगाचा नवस केला आणि 15 वर्षानंतर लेकरू झालं. मायानो, ज्या मायमाऊलीला 15 वर्ष काहीच झालं नाही, 15 वर्षानंतर एखादा मुलगा झाला, तो मुलावरती मायमाऊली किती प्रेम करत असेल, स्वतःच्या जीवापेक्षा जास्त प्रेम करते. आणि पोरग थोडं 6-7 वर्षाचं 8 वर्षाचं झालं, पंढरपूरची वारी आली. सासू सांगत होती, अगं पंढरपूरला जावं लागतं. पण सून म्हणी, मी असं करते, बाळाला संग घेऊन जाते. सासू म्हणी, वेडी का तू? लाखानं लोक असतात तिथं, हजारोनं लोक असतात, लेकराला घेऊन जाऊ नको, जा तू द्वादशीला रिटर्न ये. पण पोरग काही ऐकत नव्हतं, सुनबाई काही ऐकत नाही. हो नाही करता सासूबाई म्हणे घेऊन जाय, पण पोराला जप. नेमकं नामदेवरायच्या पायरीचं दर्शन झालं, चोकोबरायच्या पायरीचं दर्शन घ्यायचं आणि पोराचा हात सुटला महाराज. पोरगही सापडत नाहीये, बिचारीला धाक धूक.
भेटेल त्याला विचारून ती का ओ ऐका ना ओ दादा तुम्ही माझं लेकरू पाहिलं का हो गोरं पान आहे कुरळे केस आहे त्यानं लाल कलरचं शर्ट घातलेलं आहे पांढऱ्या कलरची पॅन्ट आहे कोणी बघितलं का तुकोबराय सांगतात चुकलिया माय बाळ हुर पाहे एखादी माय चुकल्यानंतर जसं आई मुलाला पाहते तसं मुलगाही आईला पाहतोय की माझी आई कुठं दिसते का माझी आई कुठं दिसते का हे सुद्धा उदाहरण तुकोबरायला कमी वाटलं मग तुकोबराय सांगू लागले जीवना